लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने, नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ। ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। तब्बल 3 शतकांपासून नाशिकचं वैशिष्ट्य असलेल्या रंगपंचमीसाठी नाशकातील राहाडी आता सज्ज झालेल्या आहेत। सर्व संबंधित तालीम आणि मंडळांच्या कार्यकर्त्यांकडून यंदा जल्लोषात रंगपंचमी साजरी करण्याच्या तयारीला वेग आलेला आहे। कोरोनामुळे मागील 2 वर्ष परंपरा खंडित झाल्यानंतर गतवर्षी देखील नाशिककरांनी काहीशा धास्तीनं आणि क्रमी टेक आणि कमी प्रमाणात रंगपंचमी साजरी केली होती। यंदा मात्र ही सर्व कसर भरून काढत हजारो नाशिककर धप्पा मारण्याचा आनंद लुटण्याची चिन्ह आहेत। वर्षभर बुजवून ठेवलेल्या या राहाडी रंगपंचमीच्या 3 दिवस आधीपासूनच खोदण्यात येतात। जुन्या तांबट अळीतील राहाड तर विषय डागडुगजीसाठी गेल्या आठवड्यातच खोदण्यात आली। त्याची विधिवत पूजा करून त्यात रंग बनवले जातात। रंगपंचमीच्या दिवशी या राहाडी रंगानं काठोकाठ भरून त्यांच्या पूजनानंतर मानकऱ्यांनी उडी मारताक्षणी त्यात उड्या मारण्याचा किंवा कोणाला उचलून राहाडीत बुचकळून बाहेर काढत रंगोत्सवाचा आनंद लुटला जातो। 300 वर्षापूर्वी जुनी पेशवेकालीन राहाडे 1947 पासून हिंदमाता सेवक मंडळच त्या राहाडीचं सगळं डागडुजीकरण वगैरे काही काम असलं तरी ते मंडळच बघतं। त्याच्यानंतर आपल्याकडे राहाडं पण 5 होळी झाली की आपण 5व्या दिवसानंतर रंगपंचमी होते। होळीच्या दुसऱ्या दिवशी आपण भूमिपूजन करून व्यवस्थित दही भाताचा नैवेद्य देऊन राहाडं ओपन करतो, माती काढतो। त्याच्यानंतर त्या साधारणतः 5 दिवसांनी रंगपंचमीचं असतं तेव्हा सकाळी 10 वाजेपासून कलर उकळायचं काम चालू होतं। कलर उकळायचं काम झालं का पूजा होते, विधिवत पूजा होते। ब्राह्मण वगैरे मानकरी पदाधिकारी बसून पूजा करतात। साधारणतः 15 मिनिटाची पूजा झाली का मग मानकरी आणि पदाधिकारी पहिले उड्या मारतात, त्याच्यानंतर बाकीचे रंगप्रेमी उड्या मारतात। त्याच्यात प्रत्येक राहाडीमध्ये ठरवून दिलेला रंगच बनवला जातो। हा रंग बनवणं हा वेगवेगळ्या संस्थांना कुटुंबांना दिलेला एक मान आहे। काझीपुरा आणि जुन्या तांबटाळीतील राहाडी या 4 वर्षापूर्वीच खुल्या करण्यात आल्या तर अन्य राहाडी या प्रदीर्घ काळापासून नाशिककरांचा रंगोत्सवाचा आनंद द्विगुणित करत आहेत। तर त्याकरता नाशिकमधील तिबंधा चौक, शनी चौक, दिल्ली दरवाजा, जुनी तांबटाळी तसेच काझीपुऱ्यातील राहाडी सज्ज झालेल्या आहेत। पंचवटी येथील शनी चौकात राहाडीचा रंग गुलाबी असून गाडगे महाराज पुलाजवळ असलेला राहाडीचा रंग हा पिवळा आहे। तर जुन्या नाशकात असलेल्या तिबंधा चौकातील राहाडी केशरी रंगाची असते। या राहाडीमध्ये स्वच्छ पाणी भरले जाते आणि त्यात नैसर्गिकरित्या तयार केलेला रंग टाकला जातो। राहाडीतील रंगासाठीचे रंग बहुतांश प्रमाणात वनस्पतीच्या फुलापासून तयार केले जातात। त्या फुलांना सुमारे 2 ते 2.5 तास एका मोठ्या भांड्यात टाकून उकळवलं जातं। शनी चौकातील राहाडीच्या पूजेचा मान सरदार रास्ते आखाडा आणि तालीम संघाकडे, तर गाडगे महाराज पुलाजवळील राहाडीच्या पूजेचा मान बेळे घराण्याकडे आहे। हा उकळलेला रंग पाण्यात मिसळून रंगपंचमीला विधिवत पूजा करून राहाडीभोवती प्रदक्षिणा मारून त्यात राहाडीचे मानकरी उड्या टाकतात, त्यानंतर नागरिक राहाडीत उड्या टाकतात अशी परंपरा आहे। तर उद्यावर येऊन ठेपलेल्या रंगपंचमीसाठी नाशिकमधील सर्व मानाच्या राहाडी या सज्ज झाल्या आहेत। संजय परमार, नाशिक न्यूज, नाशिक।